What is up crazy people or there, this is a Tejas. Welcome to the vlog. ते मित्र आहेत सगळ्या जणांना मी घेऊन आलोय. सौरभ बघा ओमकार आणि त्याने प्रवीण त्यांनी बघा तिथं तुम्हाला दिसतीलच. तिथं थांबलेत. आम्ही आलोय त्या लोकेशनवर. तेच सद्गुरू महाराज आणि दाखवू शकतो तुम्हाला. ते आले तरी पण तुम्हाला सिनेमॅटिक मध्ये दाखवतो आणि आतमध्ये व्हिडिओ काढू देतात का नाही ते माहित नाही, पण नक्कीच ट्राय करतो तुम्हाला दाखवायचं. तर हे बघा सोलापूर मधलं लोकेशन गणेश रामचंद्र आपटे इथं 7 रस्त्याजवळ आहे. आणि हे बघा शासकीय विश्रामगृह सोलापूर. सद्गुरू महाराजांच्या आगमनासाठी खूप जण थांबलेत. असं तुम्हाला नक्कीच मी सद्गुरू आगमन असं दाखवायचा प्रयत्न करतो. This very body is soil. My body, your body, everybody is just soil body. तर बघू शकता तुम्ही त्यांच्या आगमनासाठी किती लोक असे जमले आहेत आणि थोड्याच वेळात होणार आहे त्यांचं आगमन. This very body is soil. My body, your body, everybody is just soil body. This very body is soil. My body, your body, everybody is just soil. This very body is soil. My body, your body, everybody is just soil body.